ठाणे शहरातील अनधिकृत बांधकामांची प्रभाग समिती निहाय यादी सोमवारपर्यंत तयार करण्याचे आदेश पालिका आयुक्तांनी दिले असून या सर्व अनधिकृत बांधकामांवर 4 सप्टेंबरपासून जोरदार कारवाई करण्याच्या सूचना त्यांनी सर्व सहाय्यक आयुक्तांना दिल्या आहेत. शहरातील अनधिकृत बांधकामावर कारवाई करणं, कोविडच्या चाचण्यांची संख्या वाढवणं आणि मालमत्ता कर वाढवणं याचा आढावा घेण्यासाठी पालिका आयुक्तांनी आज सर्व उपायुक्त आणि सहाय्यक आयुक्तांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये ते बोलत होते. प्रत्येक सहाय्यक आयुक्तांनी त्यांच्या प्रभागातील अनधिकृत बांधकामाची यादी तयार करून ती यादी सोमवारपर्यंत आयुक्त कार्यालयामध्ये सादर करण्याचे आदेश दिले. ही यादी प्राप्त झाल्यानंतर सर्व प्रभागांमध्ये एकाच वेळी निष्कासनाची व्यापक मोहीम 4 किंवा 5 सप्टेंबरपासून सुरू करण्यात यावी अशा सूचनाही त्यांनी केल्या. यासाठी प्रभाग समिती स्तरावरील सर्व यंत्रणा कार्यान्वित करावी आणि त्याचा अहवाल तात्काळ सादर करावा असं सांगितलं. गेल्या काही दिवसांपासून कोरोनाची संख्या कमी झालीये ही चांगली गोष्ट असली तरी गाफील राहून चालणार नाही असं स्पष्ट करून यापुढे मोठ्या प्रमाणात चाचण्यांची संख्या वाढावी यासाठी प्रयत्न करावेत असंही त्यांनी सांगितलं. यामध्ये शिथिलता खपवून घेतली जाणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलंय. मालमत्ता कर वसुलीबाबत बोलताना त्यांनी स्पष्ट केलं की सर्व सहाय्यक आयुक्तांनी त्यांच्या अधिपत्याखालील कर निरीक्षकांना प्रभागातील नवीन मालमत्ता शोधून त्यांना कर आकारणी करण्याच्या सूचना द्याव्यात. तसंच किती नवीन मालमत्तांना कर आकारणी केली त्याचा अहवाल आयुक्त कार्यालयात सादर करावा असं सूचित केलं आहे.